हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल लर्न विथ पूर्वा. आज आपण द इंचकेप रॉक या कवितेचं ॲप्रिसिएशन बघणार आहोत. मागचा व्हिडिओ इंचकेप रॉक याच कवितेच्या एक्सप्लेनेशनचा होता, तर तुम्ही नक्कीच बघितला असेल. पण जर बघितला नसेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, तर तुम्ही तो पाहू शकता. तर आता आपण या कवितेचं ॲप्रिसिएशन बघूया. द इंचकेप रॉक. टायटल. The title of the poem is The Inchcape Rock. This is an appropriate title for the poem as it shows the central idea of the poem. Poem and poet. The poem is written by Robert Southey. He was a British poet. He wrote ballads, elegies and prose too. The poem is a ballad. आता theme बघूया. The poem is based on the 14th century story of the wicked Sir Ralph the Rover, a sea pirate who removed the warning bell from a Inchcape Rock installed by the abbot of Aberbrothock. But on his return journey in bad weather, his own ship collided with the same rock as there was no warning sound of the bell. The theme of the poem is that if you dig a pit for others, you are bound to fall into it. Poetic style. In this poem, there are total 17 stanzas. बघा, एवढी 17 कडव्यांची मोठी कविता आहे ही. In each stanza, there are 4 lines. So there are total 68 lines in this poem. Rhyme scheme of the poem is AABB. इतकी जरी मोठी ही कविता असली तरी त्याची राईम स्कीम एकच आहे, AABB. Now, language and poetic devices. Language used in the poem is very interesting. It is simple and easy to understand. Poetic devices in the poem are पहिलं alliteration. Sir Ralph the Rover tore his head. त्यानंतर repetition. No stir in the air, no stir in the sea. हे सेम आहे बघा, इथं रिपीट झाले दोन्ही. पुढे inversion. On the boy in the storm, it floated and swung. मग याचं ओरिजिनल कसं झालं असतं, बरोबर असतं तर इट फ्लोटेड अँड स्वंग ऑन द बॉय इन द स्टॉर्म असं झालं असतं. आता ऑन मॅट पोया. डाऊन सँग द बेल विथ अ गर्गलिंग साऊंड. आता पर्सोनिफिकेशन. द शिप वॉज ॲज स्टील ॲज शी कुड बी. स्पेशल फीचर्स ऑफ द पोएम. द पोएम बिगिन्स विथ स्प्रिंग. बघा, स्प्रिंग ऋतूपासनं सीझनपासून आपल्याला कविता चालू केलेली दिसते. द पोएट युजेस मेनी ओल्ड इंग्लिश वर्ड्स जे आत्ता वापरात नाही आहेत, असे जुने इंग्लिश वर्ड्स पोएटने वापरलेले आपल्याला इथं दिसतात. जसं की ब्लेस्ड, कोथ, कर्स्ड, कान्स्ट हे जे आहेत ते जुने इंग्लिश शब्द आहेत. द पोएट युज्ड सिम्बॉलिझम टू प्रेझेंट गुड अँड इव्हिल इन द पोएम. Message. The message of the poem is universal. It is as you sow, so shall you reap. म्हणजे काय, पेराल तसे उगवेल. If anyone does anything bad, he will be definitely punished. करावे तसे भरावे. आता आपलं ओपिनियन आपण सगळीकडे सेमच लिहिलंय पोएम्समध्ये. काय, पोएम इज इन्स्पिरेशनल. इट इज अ व्हेरी ब्युटिफुल अँड अँड आय ओपनिंग पोएम. कारण की आपल्याला ते सांगतं की तुम्ही चुकीचं वागू नका. वन गेट्स टोटली इन्वॉल्ड इन द पोएम वाईल रीडिंग अँड आय लव्ह दिस पोएम व्हेरी मच. तसं बघितलं तर ही कविता खूप मोठी आणि समजायला अवघड वाटते, कारण की ह्यात वापरलेली भाषा आपल्याला कळणं थोडंसं कठीण आहे. पण तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच सोपं वाटेल. आणि जर तुम्हाला हे लेक्चर आवडलं तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. स्टे ट्यून अँड लर्न विथ पूर्वा. बाय.